खूप दिवसापासून कॅम्पिंग करायची मला खूप इच्छा होती. त्यामुळेच आम्ही निघालो आहोत लोणावळ्याला. लोणावळ्यामध्ये पावना कॅम्पिंगची खूप जास्त मला Instagramवरती रील्स येत होत्या. म्हटलं एकदा जाऊन येऊयात. तर आम्ही सगळे 2-3 कपल्स निघालो होतो. त्यानंतर मग आमची मुलंही आमच्यासोबत आम्ही घेतलेले. भरपूर थंडी होती. त्यामुळे थोडंसं पॅकिंगसुद्धा घेतलेलं. अंगावरची कपडे वगैरे घेतलेले आणि मग त्यानंतर आम्ही मुंबईवरून 11 वाजता निघालो. तर आम्हाला संध्याकाळी तिकडे जायला 6 वाजलेले होते. त्यानंतर मग आम्ही फ्रेश वगैरे छान झालो आणि मग छान नाश्ता वगैरे करायला गेलेलो. जास्त वेळ लागला. त्यामुळे ज्यांनी तुम्ही जर जात असाल, प्लॅन करत असाल तर लवकर निघा आणि आम्हाला तिकडे आमची एंट्री 3 ची होती, पण आम्हाला जास्त उशीर झालेला. त्यामुळे तुम्हाला जर जायचं असेल तर प्लीज लवकर जाऊ शकता तुम्ही. तर इथे आमचे मिस्टरच ड्रायव्हरसुद्धा बनलेले. सो त्यांना गाडी छान चालवता येते. ते ड्राईव्ह करत होते. तर मग आम्ही छान एन्जॉय करत पावणा लेकला तिकडे पोहोचलो. हा मध्येचा शॉट वगैरे काढलेला होता. तिकडे पोहोचल्यानंतर आम्हाला संध्याकाळ झाली होती. लाईट वगैरे सर्व लागलेले. तर तिथे छान लाइटिंग झाली 6च्या नंतर. मग त्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे केला. त्याचा काही मी शूट केलं नाही. नाश्त्यामध्ये आम्हाला चाय, कॉफी आणि कांदा भजी होती. त्यानंतर आम्ही छान नाश्ता वगैरे केला आणि मग नंतर कॅम्पिंगकडे आलो. तर तिकडे मग रात्री पण छान गेम खेळले. प्रियान बस झालं. मग मी फोटो काढायला फटकीच बघ. नाश्ता करायला आलेलो. त्यानंतर आम्ही छान नाश्ता वगैरे केला आणि छान व्ह्यू होता. सर्वीकडे हिरवळ होती आणि त्या बघून खूप छान वाटलं. आणि त्यानंतर मग आम्ही संध्याकाळ झालेली कारण की आत्ताच लवकर संध्याकाळ होते. त्यानंतर आम्ही कॅम्पिंगकडे आलो आणि तिथे छान असे गेम्स होते. खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज होत्या. तर त्या सर्व आम्ही एक-एक करून ट्राय करत होतो. तर खूप मज्जा आली. मुलंही खूप एन्जॉय करत होते. प्रत्येक ॲक्टिव्हिटीज ते लोकं ट्राय करत होते आणि स्पेस पण खूप छान होता, जास्त मोठा होता आणि त्यामध्ये खेळायला सुद्धा मज्जा येत होती. लाव हातला दोघं वेगळं वेगळं पकडा. हलवा हलवा गोल गोल फिरवा.
दगड मारा तिकडे.